नमस्कार, मी नीरज बोरगावकर, एक स्टॉक मार्केट इन्व्हेस्टर आणि स्टॉक मार्केट कन्सल्टंट. बोरगावकर इन्व्हेस्टमेंट्स ही माझी फर्म आहे आणि या फर्मच्या माध्यमातून मी गेली अनेक वर्ष इन्व्हेस्टर्ससाठी काम करतो आहे आणि इन्व्हेस्टमेंट किंवा शेअर मार्केट, म्युच्युअल फंड्स या विषयाबद्दलचा अवेअरनेस पसरवण्याचं काम करतो आहे. बोरगावकर इन्व्हेस्टमेंट्सच्या वतीने व्हॉट्सॲपवर आम्ही एक ग्रुप तयार केला आहे. त्या ग्रुपचं नाव आहे व्हॉट्सॲप गुंतवणूक कट्टा. तर गुंतवणूक कट्टा या ग्रुपवर काय होतं, तर इथे जे मेंबर्स जॉईन होतात ते मेंबर्स त्यांचे इन्व्हेस्टमेंटबद्दलचे, स्टॉक मार्केटबद्दलचे, म्युच्युअल फंड्सबद्दलचे किंवा इन्व्हेस्टमेंटच्या इतर कुठल्या पर्यायाबद्दलचे प्रश्न विचारतात आणि ह्या प्रश्नांना आम्ही रेग्युलरली त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करतो आणि या माध्यमातून इन्व्हेस्टमेंटबद्दल अवेअरनेस पसरवण्याचा आमचा एक प्रयत्न असतो आणि हे काम आम्ही सातत्याने गेली अनेक वर्ष करीत आहोत. बोरगावकर इन्व्हेस्टमेंट्सचा गुंतवणूक कट्टा हा व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो एक पेड ग्रुप आहे आणि ह्याच्यामध्ये जर का तुम्हाला मेंबरशिप घ्यायची असेल तर तुम्हाला एक छोटीशी फी भरायला लागते. वन टाईम फी आहे ती आणि त्याचे डिटेल्स तुम्हाला आता स्क्रीनवर पण दिसतात आणि खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये पण त्या ग्रुपची जॉईनिंग लिंक देतोय. तर तुम्हाला जर का इंटरेस्ट असेल तर तुम्ही या ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि तुमचे प्रश्न विचारू शकता आणि स्टॉक मार्केटबद्दलचं एज्युकेशन मिळवू शकता. या ग्रुपवर येणारे निवडक प्रश्न घेऊन मी ही एक आता सिरीज करायचं ठरवलं आहे की या सिरीजमध्ये मी काय करणार आहे, तर इन्व्हेस्टर्सचे जे कॉमन प्रश्न आहेत जे सातत्याने मला या ग्रुपवर किंवा जेव्हा मी इन्व्हेस्टर्सना भेटतो त्यावेळेला मला जे विचारले जातात त्या प्रश्नांची उत्तरं मी एक एक करून ह्या सिरीजमधनं तुम्हाला देणार आहे. याचा हेतू एवढाच आहे की हा जो आमचा उपक्रम आहे त्याची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी आणि हा जो प्लॅटफॉर्म आम्ही डेव्हलप केलेला आहे त्या प्लॅटफॉर्मचा फायदा सगळ्यांना घेता यावा. तर या सिरीजमध्ये मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं तर देणारच आहे, पण ह्याच्यात अजून एक मी चांगली गोष्ट केलेली आहे ती म्हणजे या व्हिडिओजमध्ये मी पण तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे जो इन्व्हेस्टमेंटशी संबंधित असेल आणि तुम्हाला जर का त्या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर तुम्हाला व्हिडिओच्या खाली कॉमेंट सेक्शनमध्ये ते उत्तर पोस्ट करायचं आहे आणि सर्वात पहिलं बरोबर उत्तर जी व्यक्ती देईल त्या व्यक्तीला आमच्या व्हॉट्सॲप गुंतवणूक कट्टा या ग्रुपमध्ये विनामूल्य प्रवेश आम्ही देणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यातनं तुम्हाला पण नक्की माहिती चांगली मिळेल आणि एक नॉलेज शेअरिंगचं काम आपण ह्या सिरीजच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने करू शकू. आजच्या या व्हिडिओमध्ये मी एक महत्त्वाचा प्रश्न घेतला आहे की जो बऱ्याच इन्व्हेस्टर्सच्या मनामध्ये असतो. अगदी म्हणजे 90% लोकांना हा प्रश्न आयुष्यात कधी ना कधीतरी भेडसावतो आणि ज्वलंत प्रश्न आहे हा मलाही अनेक वेळा विचारला जातो. तर तो प्रश्न काय ते आता आपण बघूया. प्रश्न असा आहे की इन्व्हेस्टर्सच्या मनामध्ये हा एक प्रश्न कायम असतो की मी शेअर घेतल्यानंतर त्या शेअरचा भाव खाली का यायला लागतो आणि मी जेव्हा शेअर विकतो त्यावेळेला त्या शेअरचा भाव त्याच्यानंतर वाढायला का लागतो. तुमच्या मनात पण होता हा प्रश्न. कधी ना कधीतरी तुम्हाला जाणवलं असेल की अरे आपण घेतल्यानंतर शेअरचा भाव खाली कशाला येतो, काय याचं कारण काय असेल आणि शेअर आपण विकला की लगेच त्याचा भाव वर का जायला लागतो, याच्या मागे नेमकं लॉजिक काय असेल, याचं उत्तर काय असेल. तर ते उत्तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमधनं देणार आहे. ही एक अतिशय सायकॉलॉजिकल गोष्ट आहे आणि सगळ्यांच्या बाबतीत ही घडते. मर्फीज लॉ नावाचा एक प्रकार आहे की व्हॉट एव्हर वर्स्ट कॅन हॅपन विल हॅपन. कसं ते सांगतो की सर्वसामान्य इन्व्हेस्टर जो असतो त्याला काही त्याच्या रेग्युलर व्यापामधून, रुटीनमधून स्टॉक मार्केटकडे किंवा इन्व्हेस्टमेंटकडे बघायला दररोज वेळ नसतो. तो कधीतरी शेअर बाजार पेपरमध्ये वगैरे बघणारा माणूस असतो. या व्यक्तींच्या बाबतीत होतं काय की सकाळी ते उठतात आणि चहाच्या टेबलवर, ब्रेकफास्ट टेबलवर बसतात, चहा प्यायला लागतात आणि वर्तमानपत्र समोर उघडलेलं असतं आणि वर्तमानपत्राचं जे अर्थविषयक पान असतं त्या पानामध्ये त्याला बातमी दिसते की शेअर बाजाराची उसळी किंवा सेन्सेक्स अमुकशे पॉईंट वाढला किंवा शेअर बाजारामध्ये तेजीचा धुमाकूळ, अशा बातम्या तो बघतो. त्याच्यानंतर तो जेव्हा टी व्ही लावतो तेव्हा टी व्हीवर पण त्याला अशा बातम्या दिसतात की शेअर मार्केट वाढलेलं आहे, सगळीकडे तेजी आहे. आता या तेजीच्या वातावरणामध्ये खरं तर काय ही कॉमन गोष्ट आहे की शेअर मार्केटमध्ये कधीतरी तेजी येणार, कधीतरी मंदी येणार. पण आपला जो रिटेल इन्व्हेस्टर आहे त्याचं लक्ष मंदीच्या मार्केटमध्ये कधीच शेअर मार्केटकडे जात नाही, कारण त्या मंदीच्या वेळेला त्याला बघायला वेळ नसतो, त्याला सांगणारं कोणी नसतं. मंदीच्या वेळेला उलट तुम्ही शेअर विका, शेअर बाजारात घबराट किंवा शेअर बाजारात निगेटिव्ह बातम्या, मंदी अशा बातम्या त्याला ऐकू येत असतात. त्यामुळे त्यावेळेला त्याचं शेअर मार्केटकडे लक्ष जात नाही आणि गेलं तरी सुद्धा त्याला त्याच्यात शेअर घ्यावे असं वाटत नाही. त्याला उलट त्याच्याकडे आधी घेतलेले शेअर्स जे आहेत ते विकावेसे वाटायला लागतात मंदीच्या मार्केटमध्ये, किंवा त्याची जी SIP असते ती SIP आता मी थांबवू का असा एक प्रश्न त्याच्या मनात यायला लागतो किंवा तो थोडक्यात निगेटिव्ह होतो. आणि तेजीच्या वेळेला तुम्ही सायकोलॉजिकली विचार करा की ज्यावेळेला सगळीकडे बाजारामध्ये तेजी आहे त्याच वेळेला आपल्यासमोर सगळ्या अशा बातम्या येतात की शेअर वाढतायत, शेअर मार्केट वाढतंय, याच्यात पैसे घातले पाहिजे, पैसे डबल झाले. तर ह्या बातम्या आपण बघतो आणि आपण त्यावेळेला शेअर्स घेण्यासाठी उद्युक्त होतो, कारण की आपल्या मनामधला जो स्थायी भाव आहे ग्रीडचा, तो ग्रीडचा स्थायी भाव आपल्यात जागृत होतो आणि आपण मग तिकडे शेअर्स घेण्यासाठी तिथे उद्युक्त होतो. शेअर मार्केटचा एक कॉमन नियम आहे की जी गोष्ट वर गेलेली आहे तिला कधी ना कधीतरी खाली यायचं आहे आणि जी गोष्ट खाली गेली आहे तिला कधी ना कधीतरी वर जायचं आहे. हा कॉमन नियम आहे, शेअर मार्केटमध्ये अतिशय रेग्युलरली चालत असलेली प्रॅक्टिस आहे.
तर हा नियम इथे कार्यान्वित होतो. तुम्ही आता बघा की तुम्ही ज्या वेळेला शेअर मार्केट बघितलं त्यावेळेला शेअर मार्केट ऑलरेडी वाढलेलं होतं. त्या वाढलेल्या मार्केटमध्येच तुम्ही उद्युक्त झालात आणि तुम्ही तुमच्या टर्मिनलला लॉग इन केलं किंवा तुम्ही तुमच्या ब्रोकरला फोन केला आणि तो शेअर परचेस केला. वास्तविक हा शेअर रोज ट्रेडिंग चालू, तुम्ही रोज काही त्याच्याकडे बघत नाही आहात. तुम्ही कधी बघताय जेव्हा तो शेअर ऑलरेडी वाढलेला आहे. आणि विकताना पण असंच होतं की मार्केट खाली येतं आणि एका पॉईंटला पॅनिक होऊन तुमचा पेशन्स संपतो आणि मग तिकडे तुम्ही शेअर्स विकायचा निर्णय घेता. पण जी गोष्ट खाली येते तिला पुन्हा वर जायचं आहे. त्यामुळे हे सायकोलॉजिकल रिझन आहे की आपण शेअर मार्केटकडे रोज बघत नाही, आपण कधीतरीच बघतो आणि जेव्हा बघतो त्यावेळेला ती वेळ योग्य नसते. त्यामुळे सर्वसामान्य गुंतवणूकदारांच्या बाबतीत ही जी समस्या आहे ती वारंवार उद्भवते. तर मी तुम्हाला उत्तर तर दिलं की या प्रश्नाचं असं का होतं की आपण घेतल्यानंतर शेअरचा भाव खाली येतोय आणि आपण विकल्यानंतर शेअरचा भाव वर जातो, असं का होतं याचं उत्तर मी तुम्हाला दिलं की हे सायकोलॉजिकल आहे, आपण रेग्युलरली बघत नसल्यामुळे हे होतंय. पण आता ह्याचं सोल्युशन काय किंवा हे असं घडू नये म्हणून आपण काय करू शकतो, तर ते आता मी तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी हे एकच फक्त ह्याचं उत्तर होऊ शकतं. कन्सिस्टन्सी कशामध्ये? मला एक सांगा की तुम्ही दिवसभर कष्ट करता, कुठेतरी नोकरी करत असाल किंवा काही व्यवसाय करत असाल किंवा काही करत असाल आणि हे करताना तुम्ही दिवसाचे 8 तास 10 तास 12 तास तुमचे देत असता आणि पैसे कमवण्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट करत असता. पण हे पैसे जे कमावलेले तुम्ही आहेत त्या पैशाचं पुढे काय करायचं किंवा त्याचा सांभाळ कसा करायचा किंवा त्याची इन्व्हेस्टमेंट कशी करायची, त्याची गुंतवणूक कुठे करायची, या बाबतीत जेवढी एनर्जी आपण लावायला पाहिजे तेवढी एनर्जी आपण लावत नाही. हे दुर्दैव आहे पण हे खरं आहे. तुम्ही तुमचंच बघा ना की तुम्ही जेव्हा पैसे कमवताना तुमचं पूर्णपणे लक्ष त्या आपण कसे कमवू शकू, आपण कसं छान काम करू शकू, आपण कसा आपला परफॉर्मन्स चांगला करू शकू ह्याच्यावर असतं. पण कमवलेले पैसे एकदा बँकेत आले की त्या पैशाचं काय करायचं याच्यावर आपला अजिबात सिरियसनेस नसतो. ही आयरनी आहे, पण हे सगळ्यांच्या बाबतीत होतंय, मला नक्की माहिती आहे. तर हा विचार किंवा हा माइंडसेट जो आहे आपला, हा थोडासा चेंज करण्याची गरज आहे. तर तुमच्या एनर्जीचा काही भाग तुम्ही कमवलेल्या कष्टाने कमवलेल्या पैशाची इन्व्हेस्टमेंट कशी करायची याच्यावर पण द्यायला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग केलं पाहिजे. आता फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये पैसे कुठे कुठे टाकायचे याचं एक आपण वर्गीकरण करतो, याला फायनान्शियल प्लॅनिंग म्हणतात. म्हणजे शब्द जरी वरवर तुम्हाला जड वाटत असला तरी फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय किंवा इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग म्हणजे काय की आपल्याकडे जे इन्व्हेस्टेबल पैसे आहेत ते आपण कुठे कुठे टाकणार, कुठे कुठे विभागून टाकणार. एकाच ठिकाणी टाकले तर आपलं नुकसान होऊ शकतं. समजा तो इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू प्रॉब्लेममध्ये आला तर आपलं नुकसान होऊ शकतं. म्हणून आपल्या पैशांचं वर्गीकरण कसं करायचं ही जी गोष्ट आहे त्याला म्हणतात इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग. आणि ते इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग तुम्ही केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रेग्युलरली इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. एस्पेशली जर का तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तुमची इन्व्हेस्टमेंट ही सातत्याने प्रत्येक प्राइस लेवलला झाली पाहिजे. तुम्ही कधीतरी 6 महिन्यात एकदा इन्व्हेस्टमेंट करणार असं चालणार नाही. स्टॉक मार्केट ही एक रेग्युलर करायची गोष्ट आहे, स्टॉक मार्केट इन्व्हेस्टमेंट. त्यामुळे याच्यामुळे तुम्ही SIP करा किंवा स्टॉक मार्केटमधली डायरेक्ट SIP करा, पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत राहा सातत्याने. यांनी काय होईल की जेव्हा शेअर मार्केट वरती असतं तेव्हाही तुमची इन्व्हेस्टमेंट होईल, पण शेअर मार्केट खाली असतं तेव्हाही तुमची इन्व्हेस्टमेंट होईल. आणि हळूहळू तुम्हाला एक सवय लागेल की इन्व्हेस्टमेंट करायची, सातत्याने इन्व्हेस्टमेंट करायची सवय लागेल. आणि मग ऑटोमॅटिकली ज्यावेळेला मार्केट खाली येईल त्यावेळेला तुम्ही ऑटोमॅटिकली जास्त इन्व्हेस्टमेंट करा. आता याचा परिणाम काय होईल की मार्केट समजा खाली आहे आणि त्यावेळेला तुमची जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट झाली तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि रेग्युलर इन्व्हेस्टमेंट केल्यामुळे तुम्ही असे एका पॉईंटला स्टक होणार नाही. सातत्याने इन्व्हेस्टमेंट करणं हेच मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि आता अक्षय तृतीया आहे तर या शुभ दिवसाच्या मुहूर्ताने मला वाटतं तुम्ही इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली पाहिजे आणि स्टॉक मार्केटमध्ये जास्तीत जास्त रेग्युलर लेवलला इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. पण याच्यामध्ये अजून एक मुद्दा असा आहे की इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे हे तर ठीक आहे, पण कुठल्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे किंवा कुठल्या फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे ह्याचा विचार तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू करण्याच्या आधीच केला पाहिजे. हे बघा, आपली इन्व्हेस्टमेंट जी आहे ती चांगल्या गोष्टीत झाली पाहिजे. चांगल्या ठिकाणी पेरलं तरच त्याचं झाड येणार आहे. चांगल्या सुपीक जमिनीत जर का आपण बियाणं पेरलं तरच त्याचं झाडात रूपांतर होणार आहे. पण जर का आपण नापीक जमिनीमध्ये काही पेरलं तर त्याचं काही होणार आहे का? त्याचं काही होणार नाही, ते बियाणं वाया जाईल आपलं. त्यामुळे आपण कुठे इन्व्हेस्टमेंट करतोय ह्याचाही तुम्ही विचार आधीच केला पाहिजे. आणि कुठे इन्व्हेस्टमेंट करायची, तर बाजारामध्ये अनेक चांगल्या कंपन्या आहेत आणि ह्या कंपन्या ओळखणं अतिशय सोपं आहे. कसं ते सांगतो की अनेक कंपन्यांची प्रॉडक्ट्स आपण वर्षानुवर्ष वापरत असतो. वर्षानुवर्ष या कंपन्या शेअर मार्केटमध्ये तग धरून आहेत, ट्रेडिंग करतात, चांगला प्रॉफिट कमवून देतात, चांगले त्याच्यामध्ये रिटर्न्स मिळतात. ह्या कंपन्या फक्त तुम्हाला शोधायच्या आहेत. कशा शोधाल तर आपण कुठली प्रॉडक्ट्स वापरतो त्याची एक यादी बनवा. सकाळी उठल्यापासून आपण काय काय करतो आणि ती प्रॉडक्ट्स कुठली कंपनी बनवते आणि त्या कंपनीचे शेअर्सचे बाकी फंडामेंटल्स थोडेसे बघा की कंपनीची फायनान्शियल बुक्स सगळी आता इंटरनेटवर अवेलेबल आहे. आपल्या गुंतवणूक कट्टा व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही आलात तर तुम्हाला याची अजून अधिक माहिती देण्यात येईल की कंपनीविषयी तुम्ही स्पेसिफिक प्रश्न विचारू शकता की अमुक कंपनीचे फंडामेंटल्स कसे आहेत, अशा पद्धतीचे चर्चा तिथे होत असते.
तर अशी माहिती घ्या आणि पूर्णपणे विचार करून शिकून जर का तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुमचा रिटर्न जो आहे तो फार मोठा होईल आणि तुम्हाला तुमचं आर्थिक स्वातंत्र्य फार लवकर मिळेल आणि आर्थिकदृष्ट्या तुम्ही अतिशय यशस्वी होऊ शकाल. तर हा जो ज्वलंत प्रश्न होता की मी घेतल्यानंतर शेअरची किंमत खाली येते आणि मी विकल्यानंतर शेअरची किंमत वर जाते, याचं सोल्युशन मला वाटतं आज आपण असं काढलेलं आहे की कुठल्या तरी एका स्पेसिफिक पॉईंटला इन्व्हेस्टमेंट न करता रेग्युलर जर का मार्केटमध्ये आपण दर महिन्याला किंवा दर 3 महिन्याला अशी इन्व्हेस्टमेंट करत राहिलो तर आपली काही इन्व्हेस्टमेंट कदाचित अडकेल पण काही इन्व्हेस्टमेंट कायम प्रॉफिटमध्ये राहील. हा त्यातला पॉझिटिव्ह भाग तुम्ही लक्षात घ्या आणि रेग्युलर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करा, म्हणजे मग हा प्रश्न तुम्हाला आयुष्यात कधीही त्रास देणार नाही. तर आता वेळ झाली आहे मी तुम्हाला विचारायच्या प्रश्नाची. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलंय, आता तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. माझा आजचा प्रश्न असा आहे की भारतीय शेअर बाजारावर नियंत्रण ठेवणाऱ्या संस्थेचं पूर्ण नाव काय? मी परत विचारतो, भारतीय शेअर बाजारावर नियंत्रण ठेवणाऱ्या संस्थेचं पूर्ण नाव काय? या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला माहिती असेल तर लगेच खाली कॉमेंट सेक्शनमध्ये ते उत्तर आणि तुमचा व्हॉट्सॲप नंबर असं लिहा. पहिलं उत्तर जी व्यक्ती देईल त्या व्यक्तीला गुंतवणूक कट्टा व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये विनामूल्य प्रवेश दिला जाईल आणि बाकीचे लोक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून त्या ग्रुपमध्ये ॲड होऊ शकतात आणि मग आपण तिथे डिस्कशन्स करून एक चांगल्या पद्धतीचं नॉलेज एक्सचेंज करू शकतो आणि तुमच्या प्रश्नांची उत्तर पण तुम्हाला तिथे मिळू शकतात. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आमच्या वेबसाईटची पण लिंक दिली आहे आणि त्या वेबसाईटवर आमची इतर प्रॉडक्ट्स पण आहेत. आमची इतर प्रॉडक्ट्स काय काय आहेत तर एक इन्व्हेस्टमेंटचं आमचं प्रॉडक्ट आहे स्टॉक मार्केटमधल्या, जे आमचं फ्लॅगशिप सिग्नेचर प्रॉडक्ट आहे आणि ते अतिशय जबरदस्त यशस्वी प्रॉडक्ट आहे की आम्ही गेली 10 वर्ष शेकडो लोकांसाठी ते प्रॉडक्ट वापरून इन्व्हेस्टमेंट करतोय. बेसिकली हे प्रॉडक्ट म्हणजे काय, ही एक सिस्टीम आहे आणि या सिस्टीममध्ये डिलिव्हरी बेस शेअर घेऊन विकायची सिंपल सिस्टीम आहे. पण त्या सिस्टीममध्ये आम्ही काही अशा गोष्टी केल्यात की जेणेकरून तुमची जी रिस्क आहे ती अतिशय कमी होऊन जाते आणि तुमचा रिटर्न जो आहे तो अतिशय मॅक्झिमाइज होतो. तर त्या सिस्टीमची माहिती खाली तुम्हाला आमच्या वेबसाईटवर मिळेल. तसंच मी इथे आय बटन जे आहे तिथे पण त्याचा व्हिडिओ टाकतो. त्या व्हिडिओमध्येही तुम्ही बघू शकता की ती सिस्टीम कशा पद्धतीने काम करते. सोपी सिस्टीम म्हणजे सगळ्यांना समजेल अशी सिस्टीम आहे, अतिशय त्यात काही रॉकेट सायन्स काही नाही आहे. तर ती तुम्ही जरूर बघा. तुम्हाला जर काही इन्व्हेस्टमेंटमध्ये इंटरेस्ट असेल स्टॉक मार्केटमधल्या तर ती सिस्टीम वापरून तुम्ही काम करू शकता. जर का आमच्याबरोबर करायचं असेल तर आमच्याबरोबरही करू शकता. मी सिस्टीमची सगळी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे की तुमचं तुम्ही ते करू शकता. तसंच आमचं दुसरं एक प्रॉडक्ट आहे ते म्हणजे ट्रेनिंग, की स्टॉक मार्केटचं आपण चांगल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे हे बघितलं, पण चांगल्या कंपन्या ओळखायच्या कशा किंवा स्टॉक मार्केटचा एकूण अभ्यास कसा करायचा हे शिकवण्यासाठी आम्ही एक ट्रेनिंग कोर्स कंडक्ट करतो. तेही आमचं एक प्रॉडक्ट आहे. त्या प्रॉडक्टमध्ये तुम्ही बघू शकता जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या वेबसाईटची लिंक आहे. त्या वेबसाईटच्या लिंकवर तुम्हाला सगळी माहिती मिळेल. त्याच्या पुढचं एक प्रॉडक्ट आहे ते म्हणजे प्रोग्रेसिव्ह स्टॉक SIP, म्हणजे स्टॉकमध्ये रेग्युलर इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आम्ही एक प्रॉडक्ट डिझाईन केलेलं आहे आणि ती वेगळ्या पद्धतीची SIP आहे. तर तेही तुम्ही एक लक्ष देऊन बघा. एक इंटरेस्टिंग प्रॉडक्ट आहे ते आमचं आणि त्याचाही तुम्हाला फायदा होऊ शकेल. आणि व्हॉट्सॲप गुंतवणूक कट्टा तर आहेच की हा अतिशय आमचा यशस्वी ठरलेला उपक्रम आहे आणि सगळ्यांनी ह्याच्यामध्ये यावं आणि सगळ्या मराठी लोकांना याचा फायदा व्हावा अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. तर तुम्ही जरूर नक्की या लिंकवर क्लिक करा डिस्क्रिप्शनमधल्या. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. तसंच तुमच्या मित्रमंडळींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. मला मराठी माणसांमध्ये स्टॉक मार्केट या विषयाचा अवेअरनेस पोचवायचा आहे, माहिती पोचवायची आहे आणि जास्तीत जास्त लोकांना याचा बेनिफिट मिळावा ही माझी अतिशय प्रामाणिक अशी इच्छा आहे. की हा अतिशय मोठा बिझनेस आहे पण आपल्याला माहितीच नसतं, कोणाला माहितीच नसतं की कसं करायचं आहे ते. आपण काहीतरी कोणाचं तरी ऐकतो आणि याच्यामध्ये कधीतरी येतो आणि मग प्रॉब्लेम्स होतात. तर असं न करता जर का आपण संपूर्ण माहिती घेऊन जर का हे काम केलं तर हे किती फायदेशीर व्यवसाय आहे तुम्हालाच कळेल. तर हा व्हिडिओ शेअर नक्की करा, लाईक करा तुम्हाला आवडला असेल तर. तुमचं काही सजेशन असेल या सिरीजबद्दल किंवा काही प्रश्न असतील तर ते तुम्ही इथेही विचारू शकता. तर तुमचे प्रश्न विचारा मला. माझ्यासाठी काही सूचना असतील तर मला खाली नक्की सांगा. आजच्यासाठी इथेच थांबूया. धन्यवाद.